तर मित्रांनो, शुभ सकाळ. भरपूर दिवसानंतर तर आज आहे संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर नाश्त्याला मम्मीने बनवला आहे शिरा, गरम गरम शिरा. आणि ऋतू बाहेर गेले तर नाश्ता करूया. आणि पिल्लू पण नाही आला, पिल्लूची आई घरी आहे. तर नाश्ता करू, ऑफिसला जाऊ आणि संध्याकाळी भेटूया आपण. आज शिरा कोकण संकष्टी चतुर्थी आहे. तर चला संध्याकाळी भेटू. काय बोलतेस? काय नाही बोलत आहे, पण नाश्ता करते. शिरा खाऊया गोड गोड. तर मित्रांनो, ऑफिसवरून आलेलो आहे आणि बाप्पाच्या पाया पण पडून आले मंदिरात. काय हा, तर आज मम्मी बनवते मस्तपैकी मोदक. मोदक आणि गावचं घी. आणि मस्तपैकी मोदक चालले ते बघा इकडे. हाताचे बनवते बरं का मंडळी. हम्म. साच्याने वेळ लागतो म्हणून हाताचे बनवूया पटापट. पटापट अजून जेवण बनवायचंय. जेवण डाळ भाजी झाली आहे, पण भात भाकरी बनवायची. आज मोदक मेन खायचे. मोदक बनवायचे. हाताचेच आवडतात मला जास्त करून. ते साच्यापेक्षा हाताचे एकदम मस्त लागतं, पटापट होतात. या आपल्याला ब्लॉग मध्ये एका माणसाला घ्यायचं. लय मोठा माणूस आहे, लय हा, हे मोठा बघा. माणूस. लय मोठा हे बघा माणूस आहे. आमचा निवेंस. निव्यांश तो कुठे राहतो? कुठे राहतो रे? बबीपाडा. कुठे राहतो बाळा? सांग ना. एक मला मिनिट ब्लॉग विचार. मध्ये नाही घेत, मला ब्लॉग मध्ये नाही घेत. हा, आता घेतलाय, बोल ना. ये ना पिल्लू. ए निवेंस. तर चालू आहे मस्तपैकी तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक. मोदक. काय नाही, बोल ना, काहीतरी बोल ना. नाव सांग ना तुझं, आता का लपतोय? मामा ब्लॉग मध्ये मला घेतोय. बोलतो व्लॉग सर्व बघतो. एवढे दिवस व्लॉग नाही आले तर बोलतो व्लॉग का नाही टाकले. इकडे जाऊ दे, बंद करतो कॅमेरा. हजारो. लास्ट आहे ब्लॉग मध्ये घे, ब्लॉग मध्ये घे. आणि आज त्याला आपण घेणार आहे ब्लॉग मध्ये. घे, बोल तुझं नाव सांग. कितवीला आहेस तू, सांग. दुसरीला? फर्स्ट? नीट बोल ना. फर्स्ट स्टँडर्ड. हा, पहिलीला आहे, पहिलीला. स्कूलचं नेम सांग. विद्याभवन. नीट बोल ना. विद्याभवन मध्ये बोल. आणि काय बोलतोस, तुला मला क्रिकेट खेळायला बोलवते. बोलतो बॅट बॉल आहे, क्रिकेट खेळायला चल. काय मग पार्टी काय केली आज? काकाचा बर्थडे, मामाचा बर्थडे. काय आहे पार्टीला आज स्पेशल? हॉटेलला जातोय? कुठल्या? नाच मध्ये चाललेत भाई. आज संकष्टी आहे. काय खाता रे? हा, आम्ही मोदक बनवतो इकडे. हा, आणि तुम्ही हॉटेलमध्ये जेवायला झाले नॉनव्हेज? हा, मामाला बोल जा मोदक खायला घाल. आज तुझा बर्थडे संकष्टीच्या दिवशी आलाय. नाही आपल्या आमच्या चेंबूरच्या. चेंबूरला कुठलं हॉटेल आहे तुमचं? माझा तुझं हॉटेल आहे कोणतं? माझ्या बाबाचं हा, हिच्या बाबाच्या हॉटेलला जा गाईच. ते ऍड्रेस दे मला, ऍड्रेस टाकतो इथं मी व्हिडिओ मध्ये. 201. बस बस संपला ऍड्रेस. हा कुठला ऍड्रेस आहे? 201. 201 ट्री कुठलं? ट्री 201. हॉटेलचं नाव गाव की आहे की नाही? तेच बोलतो ना नंबर. हॉटेलचं नाव काय? श्रीजी हॉटेल. ओके, ऍड्रेस सांग पूर्ण. 2003345. एवढाच हे काय आहे? ऍड्रेस. ऍड्रेस आहे हे? काय पण बोलतोय गाईज. जा याच्या हॉटेलला जा. ऍड्रेस टाकतो मी इथं. 2003345 संपला. हा ऍड्रेस आहे गाईज. हा नवीन टाईपचा ऍड्रेस आलेला आहे. कुठे आहे तुझं हॉटेल? जर्मनीला आहे हा की USA ला आहे? हा ऍड्रेस कुठला आहे? पोस्ट कोड सांगितलं का फक्त तू? काय रे, इटली? हा, मेंदूवडा.
चुंगप आहे हा चुंबक आहे चुंबक. ते नाही कशाला? नाही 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 दाखव ना दाखव ना, काय दाखव ना. दोन्ही दाखव तुझ्यासारखं दिसतंय ना ना. आज लय वेळ ब्लॉग मध्ये घेतलाय बघ तुला, 2 मिनिटाच्या वर. ठीक आहे, ओके का आता? अजून म्हणत आहे अजून घेतो मग काय, तू आता मस्ती करतोय तर दिसायला पाहिजे ना. 2013445567 काय पण सांगतो ऍड्रेस. तर मित्रांनो, मम्मीने छान असे मोदक बनवले बघा, आणि टायमिंग नुसार 9:53च्या टायमिंग नुसार पप्पाला देते. करा तुम्ही, दाखवा गणपती पप्पा मम्मीच्या अंगावर तर मित्रांनो झालेत मोदक खाऊन, पप्पाला दाखवून खाऊन झालेत मस्तपैकी छान भरपूर दिवसांनी. तर ब्लॉगचं पण करूया, येईल थोडंसं स्टार्ट आहे आजपासून, होईल जास्त. तर कसं वाटलं आज कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. हां शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण उद्या. शुभरात्री, काळजी घ्या.